75वं औदुंबर साहित्य संमेलन दुसऱ्या दिवशीही बहारदार झालंय. पद्मश्री कवी सुधांशू यांच्या जन्मशताब्दीनिमित्त सदानंद साहित्य मंडळाने औदुंबर अंकलकोप येथे आयोजित अमृत महोत्सवी साहित्य संमेलनामध्ये कवी अशोक नायगावकर, अरुण म्हात्रे, कवी डॉक्टर महेश केळुसकर, कवी अरुण म्हात्रे यांचे उपस्थितीत भवाबदार कवी संमेलन झाले. याच उपस्थितीत रसिकांनी मोठी दाद दिली. तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे या मंगेश पाडगावकर यांच्या कवितेने काव्य मैफिलीला प्रारंभ झाला. कवी महेश केळुसकर यांनी सादर केलेल्या रचनेतून कोकणच्या भूमीचं वर्णन उभं केलं. कशाला ऐकवते आहेस गाणे टेलिफोनमधून ही प्रेम कविता त्यांनी सादर केली. मालवणी भाषेतील झिंझिनाट या कवितेने गावाकडील चोरून केल्या जाणाऱ्या प्रेमाचं वर्णन गाव खाऊन केली. कवी अशोक नायगावकर म्हणाले की जागतिक ललित वाङ्मयात अप्रतिम लेखन श्रीनिवास विनायक कुलकर्णी यांनी केलंय. मला स्वित्झर्लंडचं तिकीट व औदुंबरचं तिकीट दिलं तर पहिल्यांदा मी औदुंबरला जाईन. टिळक तुम्ही चौपाटीवर का उभे आहात यामधून स्वदेशीपणाच्या ढोंगाचा पर्दाफाश केलाय. मेघ बरे आकाश मोकळ माळही रथाची जपता झाले घरातले देऊळ जिजे पायनी होऊना जन्म चंदना सारखा त्याच्या कृतार्थ डोळ्यात चुले उंच माझा झोका उंच उंच माझा झोका हे खूप आवडती ओळ यांच्यातले माझ्या मंदया व्रताची समयी तुळशीचे रोप